नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा. कुडाळ तालुक्यात माणगाव खोऱ्यात आज सकाळपासून तुफान पाऊस सुरू झाला आहे, त्यामुळे कर्ली नदीला पूर आला आहे. या पुरामुळे माणगाव शिवापूर मार्गावरील दुकानवाड कॉजवे पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. परिणामी वसोली, उपवडे आणि आंजिवडे या वस्तीच्या 3 एसटी बस दुकानवाडमध्येच अडकल्यानं प्रवाशांचे हाल झालेत. कॉजवेलगत लोखंडी साकव असल्यानं काही प्रवाशी आणि नागरिकांनी पलीकडे पायपीट करत जाणं पसंत केलं. दरम्यान कुडाळ तालुक्यात सकाळपासूनच पावसानं झोडपून काढायला सुरुवात केली आहे. पाहुयात माणगाव खोऱ्यातले ही दृश्य. नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.